तर आजच्या आमच्या शूटचं सगळ्यात खास आकर्षण आणि एक खास व्यक्तीने आम्हाला आज आमच्या शूट आमचा फोटोशूट जॉईन केलंय. तुम्ही तिला ओळखतच असाल. ती झी मराठीवर जे चला हवा येऊ द्या जो प्रोग्राम आहे त्याच्यावर सुद्धा ती रिसेंटली येऊन गेली आहे. तिने आत्ता खिचिक नावाची जी मराठी मूवी आहे त्याच्यामध्ये सुद्धा तिने काम केलं. शिवाय ख्वाडा, दशक्रिया अशा ज्या प्रसिद्ध मूवीज आहेत त्याच्यात सुद्धा ती फेममध्ये होती. तर आज तिने आम्हाला आमच्या फोटोशूटसाठी जॉईन केलं. ॲक्च्युली तिच्या भावाचाच फोटोशूट आहे. सो तिच्याकडनं आम्हाला आज खूप गायडन्स मिळाला कारण का तिने ॲक्च्युअल मूवीमध्ये काम केलंच आहे. त्याच्यामुळे जो व्यक्ती तिथे प्रोफेशनली काम करतो त्याच्याकडनं जो गायडन्स मिळतो तो जास्त महत्त्वाचा असतो दॅन आपण यूट्यूब किंवा बाकी ठिकाणी बघतो. तर तिने आम्हाला खूप साऱ्या गोष्टी पण सांगितल्यात आणि तिचं नाव आहे रसिका चव्हाण. तर ती आज आमच्यासोबत आली आहे. तर रसिका तुला कसं वाटतंय आमच्यासोबत आज? मला फार मजा येते. एकतर इतक्या दिवसांनी निसर्गाच्या सान्निध्यात आणि हे कोरोनाचं संकट वगैरे जे काही होतं ते थोडंसं बाजूला सरलंय आणि दिवाळीचे दिवस आहे त्याच्यात इतक्या छान निसर्गात आपण आहोत. खूप मजा आली. छोटासा ट्रेक छोटासा का होईना पण तो झाला. दुसरी गोष्ट म्हणजे आपण लहानपणी जे खेळायचो मस्ती करायचो सगळ्या गोष्टींना उजाळा मिळालेला आहे. हा सगळ्यात मेन गोष्ट ती आहे की रसिका माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे. आम्ही एकाच ठिकाणी राहिलेलो आहे, एकाच ठिकाणी वाढलेलो आहे आणि सो ती खूप म्हणजे इयर्स नंतर आम्ही ऑलमोस्ट भेटलो असू. हो ऍक्च्युअली म्हणजे साधारण शाळेनंतर आपण आता भेटलो. हा त्या पण आठवणींना उजाळा मिळालेला आहे. ओव्हरऑलच तुमच्यासोबत काम करताना फार मजा आली आहे आणि अजून आपल्याला पुढे काम करायचं आहे. यस थँक यू रसिका. सो हे तर चालू राहणारच आहे. पुढच्या ह्याच्यासाठी तुम्ही स्टे ट्यून राहा. भेटू लवकरच. राहू नका, लाईक शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा.